भटक्या राणी आहे. तिच्या सोळसण्याची तऱ्हा निराळी, तिचं दुःखच निराळ. तिच्या सोळसण्याची तऱ्हा निराळी, तिचं दुःखच निराळ, ती झोपताना अंथरूण पांघरून न घेणार. मी तिला म्हणायचो हे काय तू अंथरूण नाही टाकलंस, भुईवरच झोपलीस. हे काय तू अंथरूण नाही टाकलंस, भुईवरच झोपलीस. तेव्हा शब्दाला शब्द टाचत ती म्हणायची, अर आबळाचं हातापाय त्याला पुरून उरून अर पांघरून आणि खाली भुईचा अंथरूण आहे की बखड. तिनं हिवाळा हडा माणसात रुतवला, उन्हाळा तळपायांच्या भेगात. तिनं हिवाळा हडा माणसात रुतवला, उन्हाळा तळपायांच्या भेगात. पचवला पावसाळा घरादारात, ऊन लागलं म्हणाली नाही, थंडी बाधली म्हणाली नाही. अशी खंबीर खूट माझी आई, तिचे घट्टे पडून दगडासारखे निबर झालेले हात आणि तळपायांच्या वेगा पाहून मी तिला म्हणायचो, आई तुझ्या हाताला घट्टे पडले पण तळपायाला भेगा. तेव्हा एक एक शब्द हुसवत आई म्हणायची, लेका जन्म होताच जगणं दगूर झालं दगूर, तिडा हातायचे घट्टे तळपायांच्या वेगाची काय केव्हा. आई फडक्याला धुडकं जोडायची. शंभर जागी घरगुती दाण, जीर्ण जुने रुग्ण फाटतच जायचं, आई टाके घालतच राहायची. आई हरत नव्हती आणि रुग्णही माघार घ्यायचं नाही, ते सारखं फाटतच जायचं. मग मात्र आई निमूट व्हायची. मग मी तिला म्हणायचो, आई तू फाटकं घालतेस आणि मला मात्र चांगला साजरा. आई तू फाटकं घालतेस आणि मला मात्र चांगला साजरा. फाटकं आवाळ कवेत घेऊन आई म्हणायची, लेका तुझ्या आईला लोक फाटेल म्हणतील, लेका तुझ्या आईला लोक फाटेल म्हणतील, पर बाटेल म्हणणार नाही. तूही असा फाटत जा पर बाटू नकोस. एकदा बाबळीच्या सावलीत बसून आई खूप बोलली. तिला रडताना कधीच पाहिलं नव्हतं, पण त्या दिवशी तिच्या डोळ्यात आसबांचा पाण काळा आणि काळजात गुंदक्याचं आभाळ होत. एकाएकी आई म्हणाली, लेका तू आज सुरवे म्हणतो भाकरीचा चंद्र स्वतः स्वतः जिंदगी बर्बाद झाली. लेका तू आज सुरवे म्हणतो भाकरीचा चंद्र स्वतः स्वतः जिंदगी बर्बाद झाली. माझंही तसंच झालंय, चुल्ह्या तव्यावर जिन भासता भासता माझ्या जिंदगानीची भाकरच करतो गेली, माझ्या जिंदगानीची भाकरच करतो गेली. धन्यवाद.